हमखास सगळ्यांना आवडणारं कुठला लोणच्याचा प्रकार बरं? अगदी बरोबर, कैरीचं लोणचं. तेच कैरीचं लोणचं आपण घरी कसं करायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं कसं घरी करणार आहोत ते बघणार आहोत. कारण बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सनी मला विचारलं की कैरीचं लोणचं कसं करतात ते आम्हाला दाखवा. अतिशय सोपं आहे, उगीच आपल्याला खूप त्याची भीती वाटते. आणि गंमत काय आहे की हल्ली रेडीमेड इतक्या छान छान लोणच्याचे मसाले विकत मिळतात, त्यामुळे आपला मोह होतोच की ते लोणच्याचा मसाला आणला आणि झटपट घरामध्ये कैरीचं लोणचं केलं. परंतु घरच्या घरी कैरीचा लोणच्याचा मसाला कसा करायचा आणि 1 किलो कैरीचं लोणचं कसं करायचं ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथम आपण बाजारात गेल्यानंतर ज्या वेळेला आपण बाजारात जातो तर तिथे कैरीचं ढीगच्या ढीग असतात. तिथे लोणच्याची कैरी म्हणून वेगळी मिळते बरं का. त्यांना विचारायचं, ते सांगतात ही लोणच्याची कैरी आहे. मग काही जणं तिथेच ती कैरी स्वच्छ धुवून घेतात आणि त्याच्या फोडी कापून घेतात. म्हणजे त्यांच्याकडे मोठं कैरी कापण्याचं एक यंत्र असतं आणि त्याने कैऱ्या आपल्याला कापून देतात. पण तिथे बऱ्याच वेळेला असं वाटतं हे स्वच्छ असेल की नाही, कैरी धुतली गेली असेल का नाही. त्यापेक्षा समजा जर आपल्याला वाटलं की घरी आणून करायचं आहे तर मग आपण कैऱ्या घरी आणायच्या. 1 किलोमध्ये मध्यम आकाराच्या 5 ते 6 कैऱ्या मिळतात. त्या आपल्याला 1-2 किलो काय हवं असेल त्या पद्धतीने कैऱ्या घरी आणायच्या. आणल्यानंतर आपल्या नेहमीच्या साध्या पाण्यामध्ये एक 7-8 तास भिजत ठेवायच्या. त्याच्यामुळे काय होतं की त्याच्या आजूबाजूला लागलेली घाण आणि शिवाय कैरीचा जो चीक असतो की नाही तो निघून जातो. कैऱ्या तशा हे घेतल्यानंतर भिजल्यानंतर आपण हाताने त्या स्वच्छ चोळून घ्यायच्या. म्हणजे कुठे राहिला असेल चिक तर तोही निघून जातो. आणि एका कापडावर ह्या कैऱ्या ज्या आहेत तर एक 2-3 तास सुकायला ठेवून द्यायच्या. सुकायला म्हणजे उन्हात नाही बरं का, साध्या पसरून ठेवल्या तरी चालतात. ज्यावेळेला आपण लोणचं घालणार आहोत त्यावेळेला या सगळ्या कैऱ्या पुसायच्या. त्याचं वरचं जे देठ असतं की नाही तो भाग कापून टाकायचा आणि आपल्याला हव्या त्या पद्धतीने कैऱ्या लहान मोठ्या चिरून घ्यायच्या. शक्यतो मी तर लहान कैऱ्याच्या फोडी करते. म्हणजे काय होतं, लहान मुलांनासुद्धा खायला सोपी होते. मोठी कैरीची फोड केली आणि ती जर समजा नाही गेली तर आपलं लोणचं पानामध्ये वाया जातं. म्हणून लहान कैरीच्या फोडी केल्या तर त्या केव्हाही चांगल्या असतात. कैरी आणली, धुतली, थोडीशी सुकवली. आता पुढची कृती काय आहे ती आपण बघूयात. आपण 1 किलो कैरी अशी बारीक चिरून घेतली बरं का. तर साधारण 1 किलो कैरी आपण चिरली किंवा त्याची कोय वगैरे जाऊन अंदाजे 700, 750, 800 ग्रॅमपर्यंत आपल्याला ही कैरी मिळते. त्याला आपण 200 ग्रॅम हे मीठ घालणार आहोत. हे असं छान हलवून आपण आता बरणीत भरून ठेवून देणार आहोत. मिठाचं प्रमाण हे 150 ते 200 ग्रॅमपर्यंत घ्यावं. म्हणजे अंदाजे आपली लहान वाटी असते की नाही तेवढं मीठ पुष्कळ होतं. हे छान मीठ लावून ठेवलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आणि एक 8-10 तास ही कैरी मिठामध्ये मुरू देणार. आता पहिल्यांदा आपण मेथी तळून घेऊयात बरं का. ही जी वाटीत बघतो ही अंदाजे म्हणजे ही 50 ग्रॅम मेथी, एवढी काही आपल्याला लागणार नाही आहे. पण आपण आता संबंध म्हणजे आता सीझन लोणच्याचंच असल्यामुळे आपण ही मेथी तळून त्याचा कूट करून ठेवून देऊयात. मेथी कडसर असते हे आपल्याला माहितीच आहे, पण मेथीचा जो सुगंध असतो ना तो लोणच्याला खूप छान लागतो. त्यामुळे मेथी लोणच्याला आवश्यकच आहे. आपल्याला ही थोडीशी लालसर रंगावर मेथी करून घ्यायची. मेथी जर समजा आपली तळली गेली नाही चांगली आतपर्यंत तर आपलं लोणचं हे चिकट होण्याची शक्यता असते. काही काहीला होतं बघा आपलं लोणचं असं काहीतरी वेगळं चिकट लागतं, तर तसं होतं. म्हणून मेथी ही चांगली लाल रंगावर तळून घेतली पाहिजे. तळून म्हणजे काय, थोडंसं तेल घालायचं, एक अर्धा चमचा तेल घातलं असेल आपण आणि त्याच्यामध्ये ही मेथी आपण परतून घेतो. ही अशी बघा लक्षात आलं का, छान लाल आपली मेथी झालेली. आपली मेथी झाली. आपण आता ही एका ताटलीत ओतून गार करायला ठेवून देऊ आणि गार झाली की त्याची आपण पूड करून घेऊयात मिक्सरमध्ये. आपण साधारण 1 किलो कैरीला अर्धी वाटी तेल घेतलं आहे बरं का. तेल आपलं तापलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. 1 चमचा मोहरी घातली आहे. हा खडा हिंग आहे बरं का. तो खडा हिंग मिक्सरमधनं आपण बारीक करून घेतला. लोणच्याला नेहमी खडा हिंग वापरला तर त्याची चव जी असते ती खूप छान येते. बाजारात आपण जर विचारलं ना खडा हिंग द्या तर आपल्याला खडा हिंग मिळू शकतो. आपली मोहरी तडतडली आहे.
मोहरी म्हणजे तडतडत आली की आपण गॅस बंद करून टाकणार आहोत, कारण आपला हिंग जो आहे तो तळला गेला पाहिजे, पण तो जळता कामा नये, हो की नाही. आता आपली मोहरी तडतडली. आपण याच्यात 1 चमचा भरून हिंग घातला आहे. हिंगाचा जो सुगंध असतो तो लोणच्याला चांगला येतो. छान फुलला आहे की नाही आपला हिंग. गॅस बंदच आहे. हिंग चांगला फुलला आहे कारण तेल आपलं छान तापलेलं होतं. थोडंसं तेल गार झालं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद घालणार आहोत. अगदी तेल गरम असताना आपण हळद काही घालायची नाही आहे, नाहीतर आपली हळद काळी पडेल. आपली फोडणी झाली आहे, ती आपण आता एका दुसऱ्या पातेल्यात ओतून घेऊयात आणि गार करूयात. आपण कैरीला मीठ लावून ठेवलं होतं. साधारण 200 ग्रॅम आपण याला मीठ लावून ठेवलं होतं बरं का. ह्याच्यामुळे काय झालं की आपल्या कैरीला छान पाणी सुटलं. 7-8 तास आपण कैरी अशी मीठ लावून ठेवली होती. समजा आज सकाळी आपल्याला लोणचं घालायचं असेल तर रात्री मीठ लावून ठेवलं तरीसुद्धा चालतं. कमीत कमी 8-1 तास तरी कैरी मिठामध्ये मुरली पाहिजे, म्हणजे त्याला एक छान ती चव पण येते आणि मुख्य म्हणजे पाणी सुटतं. आता याचं पाणी जे आहे ते आपण पहिल्यांदा काढून घेऊया. हे आपण सगळं पाणी जे आहे ते कैरीचं आपण काढून घेतलं आहे. आता आपण कैरीचा लोणच्याचा मसाला कसा करायचा ते बघूयात. आता आपल्या लोणच्याला जे जे साहित्य लागतं ते आपण बघूयात बरं का. ह्याला म्हणतात मोहरीची डाळ. ही अशी रेडीमेड बाजारामध्ये मिळते. घरी पण करता येते, पण मग त्याला मोहरीची सालं राहतात आणि त्यामुळे आपल्या लोणच्याचा रंग जरा काळसर होतो, म्हणून विकत आणली तरी चालते. ज्यावेळेला मोहरीची डाळ आपण आणतो त्यावेळेला पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं की ती कडसर असते काही काही वेळेला. त्यामुळे ताजी मोहरीची डाळ असेल ती आपण आणलेली केव्हाही चांगली. नंतर ही आपण मघा केलेली फोडणी आहे. नंतर हे लाल तिखट आहे. ही मेथी जी आपण तळली होती त्याची पूड करून घेतली होती, ती ही मेथी तळून त्याची पूड केलेली आहे. आणि हीच मोहरी मी मिक्सरमधनं बारीक करून घेतली. आता आपण हे एवढंच साहित्य लागतं लोणच्याला. मीठ आपण कैरीला 200 ग्रॅम 1 किलोला लावलं होतं, त्यामुळे आता आपल्याला ह्याच्यामध्ये पुन्हा मीठ घालायची काही गरज नाही. तर आता हे लोणचं कसं करायचं ते आपण बघूयात. आता पहिल्यांदा आपण मोहरीची डाळ घेऊयात बरं का. हा जो कप आहे हा अर्धा कप, म्हणजे जे बाजारात कप मिळतात ना त्यातला अर्धा कप जो असतो तो आपण घेतलेला आहे. या कपामध्ये अंदाजे 100 ग्रॅम आपली मोहरीची डाळ बसते, ती आपण ह्याच्यामध्ये घालूयात. अर्धा कप मोहरीची डाळ घालूयात. म्हणजे वजनी जर आपण म्हटलं तर हे 125 ग्रॅम आपली मोहरीची डाळ झाली. त्याच्यात आपण 2 चमचे लाल काश्मीरी तिखट टाकणार. भरून घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त किती घेतलं तरी चालू शकतं. त्याच्यात 1 चमचाभर आपण आपली मेथीची पूड घेतलेली आहे. ही तळून आपण बारीक करून घेतली आहे. 1 टीस्पून भरून घेतली आहे बरं का, म्हणजे अंदाज जर घ्यायचा म्हटला तर 1 टीस्पून भरून घेतली. हे आपलं सगळं आता एकत्र झालेलं आहे. मीठ तर कैरीला लावलेलं आहे. फोडणीत आपण हळद घातलेली आहे. आता फक्त ही जी आपली तयार हिंगाची मस्त फोडणी आहे ही गार झालेली आहे. ही फक्त अर्ध्या वाटी तेलातच आपण केली. ती सगळी फोडणी आपण आपल्या मसाल्यात ओतणार आहोत. हा जो मसाला आहे तो आपण आता सगळा एकत्र करून घेऊयात. बरेच जण ज्या वेळेला आपण मीठ लावतो की नाही कैरीला, त्यावेळेला सुद्धा थोडीशी हळद त्या ह्याच्यामध्ये घालतात. हा सगळा मसाला आपण एकत्र करून घेऊयात. आहे की नाही. लोणच्याला अगदी खरं म्हणजे मोजकं साहित्य लागतं मसाल्याला. हे सगळं जर आपण घरी आपल्या असतं, फक्त मोहरीची डाळ आपल्याला आणावी लागते आणि हिंग मी सांगितलं तसा खडा हिंग वापरायचा बरं का लोणच्याला. म्हणजे काय होतं, त्या लोणच्याचा म्हणजे त्या हिंगाचा चांगला सुगंध आपल्या लोणच्याला लागतो. आपला आता मसाला तयार झालेला आहे. त्याच्यात आपण हे मघाचं जे पाणी आहे ते थोडंसं घालून घेऊयात. अगदी थोडंसं घालायचं, म्हणजे तो आपला मसाला थोडा सैलसर होतो. आपला हा मसाला पाणी घातल्यामुळे आता चांगला एकत्र झाला आहे. त्याच्यामध्ये आपण ज्या मिठातल्या कैऱ्या होत्या त्या आपण घालून घेऊयात. आता रंगाकरता आपण काश्मीरी तिखट वापरलं आहे, पण तिखट जर आपल्याला कैरीचं लोणचं आवडत असेल तर आपल्या बॅडगी म्हणा किंवा तुम्ही जे नेहमी वापरता ते सुद्धा तिखट ह्याच्यामध्ये आपण वापरलं तरी चालू शकतं. हळद बेताची घालायची, नाहीतर मग आपल्या लोणच्याचा रंग जरा बदलतो. त्यामुळे 1 चमचासुद्धा हळद ह्याच्यात पुरून जाते. आपलं सगळं एकत्र झालेलं आहे लोणचं. सगळीकडे मसाला लागला आहे. आता आपण हा बरणीत भरून ठेवून देऊयात.
ही जी बरणी आहे ही मी स्वच्छ काचेच्या बरणीतच मी नेहमी लोणची ठेवते. स्वच्छ धुवून उन्हात वाळवून अशी ही आपण काचेची बरणी घेतली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आपलं हे लोणचं जे आहे ते भरून ठेवूयात. तर मघाचे आपण काढलेलं होतं की नाही कैरीचं पाणी, ते आपण आपल्या लोणच्यात परत घालून देऊयात आणि आपलं लोणचं एकदा खालीवर करून घेऊयात. म्हणजे मग काय होईल, सगळीकडे त्याचा मसाला लागेल त्याला. असं हे आपलं 1 किलो कैरीचं लोणचं तयार झालं आहे. झटपट होतं. घरात जर या 2-4 गोष्टी, मोहरीची डाळ वगैरे असेल तर मग आपलं लोणचंच अतिशय झटपट होतं. जी आपल्याला भीती असते की लोणचं नासेल का, तर त्याला एकच कारण असतं की मीठ कमी जर पडलं तर कैरीचं लोणचं नासू शकतं. तसंच जर कैरी आंबट नसेल तरीसुद्धा लोणचं खराब होऊ शकतं. ओला चमचा किंवा ओली बरणी असेल, म्हणजे ओला चमचा आपण घातला लोणचं काढताना तरीसुद्धा कैरीचं लोणचं नासू शकतं. तसंच मेथी जर जास्त झाली तर आपलं लोणचं थोडंसं चिकट होतं. ते खराब होत नाही, पण थोडंसं ते गिळगिळीत होतं. मग आपल्याला वाटतं आहे खराब झालं का. आणि मुख्य म्हणजे श्रावणामध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये आपल्या लोणच्याला बुरशी येण्याची शक्यता असते. या 4-5 गोष्टी आहेत. या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर आपलं लोणचं खराब होत नाही. आता प्रश्न राहिला तो तेलाचा, की असं वाटेल की अरे सगळेजण म्हणतात की लोणच्यावर 4 बोटं तेल असलं पाहिजे किंवा जास्त तेल असेल तरच लोणचं टिकतं. ते बरोबरही आहे, परंतु माझा स्वतःचा जर गेल्या 30-40 वर्षाचा अनुभव जर बघितला तर मी कधीही आत्ता जेवढं फोडणीत तेल घातलं तेवढंच फक्त मी लोणच्याला घालते. हे तयार असं जे लोणचं आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते. ज्यावेळेला मला आपल्याला लोणचं काढायचं असतं, म्हणजे वाढायला आपण काढतो, या बरणीला मी हात लावतच नाही. छोट्या एका बरणीमध्ये वाढायला लोणचं काढून घेते आणि त्याच्यामध्ये मला आवश्यक तेवढी फोडणी त्याच्यामध्ये घालते. त्याच्यामुळे काय होतं की आपली जी आपलं जे आहे कैरीचं लोणचं याला तेलाचा वास लागत नाही. आणि अशा तऱ्हेने आपलं कैरीचं लोणचं हे वर्षभर चांगलं राहतं. आणखीन एक महत्त्वाची टीप आहे की जी आपण कैरी आणि मीठ लावून ठेवलं होतं की नाही, तसंच करून एखाद्या बरणीत भरून जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं, 1-2 वर्ष नुसतं मिठाच्या पाण्यामधली कैरी चांगली राहते. हवं तेव्हा ताजं लोणच्याचा मसाला करावा किंवा विकत आणावा, थोडंसं तेल घालावं आणि ताजं लोणचं तयार होतं. ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही करून बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की कैरीचं लोणचं घालणं हे अतिशय सोपं आहे. आता याच्यात अनेक प्रकार आहेत, म्हणजे मद्रासी म्हणजे आलं लसूण घातलेलं आहे किंवा बडीशोप घातलेलं लोणचं आहे. अनेक प्रकार त्याच्यामध्ये थोडेसे मसाल्यामध्ये फरक केले की ते वेगळ्या प्रकारचं लोणचं होतं. पण बेसिक जर हे आपण लोणचं करून ठेवलेलं असेल तर आपल्याला ह्याच्यापासूनच किती प्रकारची लोणची करता येतात ते आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. कैरीच्या लोणच्याबरोबरच आपण उपवासाचं कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं, अनेक प्रकार आहेत लोणच्याचे. ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कुठल्या कुठल्या लोणच्याचे प्रकार तुम्हाला आणखीन बघायचे आहेत ते मला मात्र अभिप्रायामध्ये कळवा. नक्की हे लोणचं करून बघा यावर्षी आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.